नमस्कार माझ्या बाल मित्रांनो, मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे एका स्वातंत्र्य संग्रामाची। तुम्हाला माहित आहे आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळाले ते 15 ऑगस्ट 1947 ला, पण भारतातील हैदराबाद संस्थानातील जनता मात्र पारतंत्र्यातच होती। त्यावेळी हैदराबाद वरती उस्मान अली नावाचा मुस्लिम शासक राज्य करत होता। आता लोकांना राजशाही नको होती तर त्यांना हवी होती लोकशाही। आता लोकांना राजशाही नको होती तर त्यांना हवी होती लोकशाही। मात्र याला निजाम सत्तेने विरोध केला, त्यामुळे जनतेने त्यांच्या विरोधात स्वतंत्र आंदोलन उभा करून स्वातंत्र्य मिळवले। यात अतिशय महत्त्वाची भूमिका निभावली ती स्वामी रामानंद तीर्थ व स्वातंत्र्य भारताचे पहिले गृहमंत्री पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांनी। त्यामुळे निजामांना आपली सत्ता सोडणे भाग पडले। 17 सप्टेंबर 1948 ला हैदराबाद संस्थान मुक्त झाली। त्यावेळेचे हैदराबाद संस्थान म्हणजे आताच्या मराठवाडा, तेलंगणा आणि कर्नाटकचा काही भाग असे एक मोठे राज्य होते। निजाम उल मुल्क याने या राज्याची स्थापना केली होती। निजाम वंशातील अनेक राज्यांनी जनतेवर मोठ्या प्रमाणात अन्याय अत्याचार केले होते, तसे जनतेचे मोठे आर्थिक शोषणही केले जाई। या छळाला कंटाळून संस्थानातील जनतेने स्वातंत्र्याचे आंदोलन उभे केले। स्वातंत्र्याचे महत्त्व सांगताना एक थोर विचारवंत म्हणतात लाइफ विदाउट लिबर्टी इज लाइक अ बॉडी विदाउट स्पिरिट, संस्थानातील जनतेचा रजाकारांनी खूप छळ केला। यात अनेक महिला विधवा झाल्या, कित्येकांचे रक्त रस्त्यावर सांडले। महिला, बालके, कामगार, शेतकरी यांनी मिळून रजाकारांचा प्रतिकार केला। शेवटी जन आंदोलनापुढे व भारत सरकारने केलेली पोलीस कारवाई ज्याला ऑपरेशन पोलो म्हणतात, यामुळे निजामांना शरणागती पत्करावी लागली। हैदराबाद संस्थान स्वातंत्र्य झाले। मराठवाड्याची भूमी तशी साध संतांची, रांगणी विचारांची, वैष्णवाची पताका चंद्रभागेच्या तिरी खांद्यावर घेऊन नाचणाऱ्या भोळ्या भगड्या भक्तांची। त्यांचा मुख्य व्यवसाय शेती आहे। मराठवाड्यातला माणूस अतिशय कष्टाळू व मेहनती आहे, मात्र नेहमीच्या दुष्काळामुळे त्याचे जीवन उजाड मळण्यासारखे झाले आहे। मराठवाड्याला स्वातंत्र्य मिळून आज 74 वर्ष झाली, मात्र उद्योगधंद्याचा विकास झाला नाही। येथील तरुणांना रोजगारांच्या शोधात पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जावे लागते। त्यामुळे मराठवाड्याच्या विकासाकडे सर्वांनी लक्ष द्यायला हवे। त्यांच्या जीवनातील दुष्काळ निवारण्यासाठी प्रत्येकाने किमान खारीचा वाटा तरी उचलायला हवा। मी तशी मराठवाड्यातीलच आहे, माझा जन्मही मराठवाड्यातलाच आहे। मराठवाडा जो अगोदर या हैदराबाद संस्थानात होता, तो आज महाराष्ट्र राज्याचा एक भाग आहे। म्हणजेच मराठवाड्याला स्वातंत्र्य होण्यासाठी 17 सप्टेंबर 1948 हा दिवस उजाडावा लागला। तर चला माझ्या सर्व भारतीय बंधू आणि भगिनींनो, 17 सप्टेंबर हा दिवस आपण हैदराबाद मुक्ती संग्राम दिन म्हणून अतिशय उत्साहात साजरा करूया। तुम्हा सर्वांना माझ्यातर्फे पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा। जाता जाता मला म्हणावेसे वाटते, चंद्रशेखर आझाद म्हणतात, चंद्रशेखर